धनुराशी हा महिना राजकारणी लोकांना आणि विद्यार्थ्यांना खूप चांगला जाईल। राजकारण्यांना प्रसिद्धी मिळेल आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या मनाप्रमाणे यश मिळेल। विद्यार्थ्यांना नवीन मित्रमैत्रिणी भेटतील। याचं पर्यवसान कदाचित प्रेम प्रकरणात घडण्याची शक्यता आहे। प्रॉपर्टी संदर्भातले कागदपत्रांच्या बाबतीत थोडंसं काळजी घ्या। काही गोष्टी ऐनवेळी न मिळाल्यामुळे काही गोष्टी अडकून पडण्याची शक्यता आहे। गुरुपुष्यामृत योगावर काही खरेदी शक्य आहे। धनुराशीसाठी गुरु चांगला असतो आणि या महिन्यात गुरुप्रतिपदा असल्यामुळे त्या दिवशी एखाद्या दत्त मंदिरात किंवा साई मंदिरात म्हणजे अशा पद्धतीनं जी तुम्हाला उपासना करणं शक्य असेल ती अवश्य करा। उत्तरार्ध जो आहे या महिन्याचा त्यावेळी थोडंसं मानसिक ताण होण्याची शक्यता आहे।